नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये। आज दिवस एकदम स्पेशल असा, कारण की माझ्या मागे बघता सगळे नवीन पाहुणे दिसतात तुमका, पण हे तुमच्यासाठी नवीन आहेत, माझ्यासाठी नवीन नाहीत, कारण की हे सगळे माझ्या कॉलेजचे मित्र असतात आणि आम्ही जवळपास 11 वर्षानंतर, आता म्हणजे कॉलेज तर आमचं संपून 15 वर्ष झाली, जास्त 15-16 वर्ष झाली। आम्ही रुपारेलमध्ये सगळे एकत्र होतो आणि आता आम्ही 11 वर्षानंतर, 11 वर्षाआधी आम्ही पिकनिकला गेलेलो, आता परत 11 वर्षानंतर होईल योगायोग आम्ही जुळवून आणलं। तर मी तुमका माझ्या मित्रांका भेटवते। यो माझा पहिला मित्र विशाल, नितीन यो मेरिटमध्ये होतो स्पेशल, डॉक्टर राहुल, सुदाम आणि मी। आम्ही 11 वर्षाचा सेलिब्रेशन म्हणून नॉर्मल केक आणलेलो, आम्ही कटिंग केलं आणि आम्ही ॲक्च्युली कर्जतमध्ये असलेल्या एका रिसॉर्टमध्ये गेलो एक दिवसाचा स्टे करून, कारण की भेटूची खूप इच्छा होती सगळ्यांची, पण असा भेटूचा योगा होत नव्हतो। आम्ही कर्जतमध्ये विलेज म्हणून रिसॉर्ट असा थडे इलो। आता आम्ही दुपारी इलो, ऑलरेडी आम्ही खेळान वगैरे झालो बरेचसे स्विमिंग पूलमध्ये वगैरे। सकाळी मी तुमका या रिसॉर्टचं टोटली ओव्हरव्ह्यू दाखवते, पण आता आम्ही केक कापलो, आता डिनर असा, तर जेवढा काय जमता तेवढा मी तुमका दाखवचा प्रयत्न करते। आणि जर तुम्ही कर्जतमध्ये या रिसॉर्टमध्ये यायचो प्लॅन करत असाल तर तो कसो असा तो मी या व्हिडिओमध्ये तुमका पुढे दाखवचा प्रयत्न करते। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चला। तर आता आम्ही डिनर करूक चाललो आणि रूम म्हणजे कॉटेजेस असत त्याच्यापासून त्यांचं डायनिंगचा जो एरिया असा तो थोडंसं जवळ असा, तर आपण आता डायनिंगच्या एरियामध्ये चाललो, जिथे आपणाक बुफे मिळतलो, त्याच्यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज सगळे ऑप्शन असतले आणि बसाकाव चांगली जागा असा। तर आता आपण आतमध्ये बघूया आजचं मेनू काय काय आहे। बरीचशी लोक असत, कारण की सुट्टी असतात त्याच्यामुळे बरीचशी लोक आली आहेत। तर आता काय काय या चिकनमध्ये तुमका हे 2 डिश दिसतात। व्हेजमध्ये आपणाक भाजी, चपाती, भाकरी, गुलाबजाम, त्यानंतर डाळ भात आणि सॅलड वगैरे सगळा खाऊक मिळतला। तर मंडळी शुभ सकाळ, सकाळी 7:30-8 वाजता उठलो आम्ही। आता मी तुमका जरा ह्याच्या या रिसॉर्टचा जरासा ओव्हरव्ह्यू देते, बघूया कसं आहे। तर मंडळी आपण आता रूमच्या पाठच्या साईडला असं हडे बरेचसे रूम असत, सेपरेट असत, पाळणो असा आणि खूप मोठं एरिया असा, चांगलं डेव्हलप केल्याने असा, झाडा वगैरे तुमका खूप सारी बघूक मिळतली आहेत, म्हणजे निसर्गाचा आनंद चांगला मिळता हडे, कारण की फिरूक वगैरे पण जागा चांगली आहे। आणि आता सकाळ असल्यामुळे थोडा धुका वगैरे दिसता। तर आता या एक मंदिर होता, त्या मंदिरात जाऊया आणि बघूया काय आहे। आपणाक पहिली गणपतीची मूर्ती दिसता मस्तपैकी आणि दगडी बांधकाम असा, सेपरेट छोटा मंदिर बांधल्याने असा, आणि या मोठा मंदिरात याच्या सुरुवातीला आपण शंकराची, महादेवाची मूर्ती बघूक मिळता। आणि पुढे गेल्यानंतर मंदिराचा खूप काम मस्त केल्याने असा, दगडी रूपात असं सगळा किल्ल्याच्या रूपामध्ये बांधकाम असा। हे आपणाक तुळस आणि हत्ती दिसतात सुरुवातीक मंदिराच्या आतमध्ये जाताना। आता आपण गाभाऱ्यात जाऊया आणि बघूया की मंदिर कसला असा एक्झॅक्टली। या भिंतीन म्हणजे या पोल, दगडाचे जे पोल उभे केले असत त्याच्यावर पतंग वगैरे लावल्याने असा, मकर संक्रांतीच्या वेळी लावलेले पतंग असत। आता आपण इथे आपण कासव आणि त्रिशूळ दिसता, पाया पडूया, पुढे जाऊया। ह्या श्रीदेवी महालक्ष्मीचा मंदिर असा आणि किल्ल्यासारखा मंदिर बांधल्याने असा। तर आपणाक देवी महालक्ष्मीची मूर्ती आतमध्ये बघूक मिळता, खूप छान असा, लाईट वगैरे खूप छान मारल्याने असा आणि खूप शांतता असल्यामुळे मंदिरात सकाळचे खूप मस्त वाटतं, वातावरण एकदम जबरदस्त असा। तर आता आपण पुढे जाऊया, मंदिर बघून झाला, बाकीचा एरिया बघूया आता आपण। तर मंडळी आता आपण रिसॉर्टच्या बाहेर येलो आणि बाहेरून तुमका आता मी एक ओव्हरव्ह्यू देते। तर अविझरी विलेज म्हणून कर्जतमध्ये रिसॉर्ट असा, तुमका गुगलवर टाकला असता याचा लोकेशन दिसतला। तर आता आपण गेटच्या आतमध्ये एंट्रन्स करतो आणि तुम्ही बघतास की पूर्ण एरिया मस्त ॲग्रिकल्चरही त्यांनी, म्हणजे ॲग्रो फार्मसारखा असा, कारण की आतमध्ये कोंबडे बिंबडे पण त्यांनी पाळल्याने असत, बदका, कोंबडे, त्यानंतर कुत्रे वगैरे असं काय
ॲग्रो टुरिझम सारखा तुमका बघूक मेळतला. आणि ह्या आपणाक जे मंदिर आपण बघलं होतं लेफ्ट साईडीक मंदिर असा. आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये जाऊक मस्त रस्तो, गाडी तुमची आतपर्यंत जाऊ शकता. पार्किंग वगैरे खूप चांगली असा आतमध्ये. पार्किंग करण्यासाठी गाड्यांका खूप जागा असा, त्याच्यामुळे गाडीने इलास तर पार्किंग तर आरामात करू शकता. बरीचशी जागा असा. आणि खेळूक ओपन ग्राउंड तुमका बघूक मिळतात. म्हणजे आतमध्ये एक मोठा ग्राउंड असा जिथे तुम्ही क्रिकेट वगैरे खेळू शकता. बाहेर या मोठा ग्राउंड असा एक, थैसर तुम्ही जर खेळूचा असात क्रिकेट त्यानंतर बास्केटबॉल वगैरे टाईपमध्ये तुम्ही खेळू शकता. तर आता आपण पुढे रिसॉर्टमध्ये जातो. या लेफ्ट साईडीक आपणाक त्यांनी एक मस्त स्टॅच्यू बनवलं असं बाईचं, द अवीज विलेज. तर बैलगाडी वगैरे दाखवल्याने असा. आणि मस्त सकाळ एकदम चांगली आहे. हे पहिले कॉटेजेस असतात, यांच्यासाठी सेपरेट स्विमिंग पूल असतात. आता माका आयडिया नाही आहे की याची बुकिंग कशी होता, कारण की आम्ही आतल्या कॉटेजेसमध्ये होतो. पण पूर्ण अवीज विलेजमध्येच तुमका ह्यो एरिया बघूक मिळता. तर आपण आतमध्ये आम्ही जिथे थांबलो थैसर जाऊया. ही आंब्याची बाग आंब्याची बाग असा ॲक्च्युली, झाडांका सनसनीत मोहर इलो. तर आता बघूया आतमध्ये. ह्या क्रिकेटचा मैदान असा आहे. हाडे लेफ्ट साईड क्रिकेट खेळत होते लोक. आणि हाडे काहीतरी कन्स्ट्रक्शन करतात, काहीतरी बांधतात. आणि हे आपण गाडीचे पार्किंग बघतो. चला सकाळी सकाळी कोंबड्याच्या बांगेनच तुमका जाग येतली, कारण की बरेचसे कोंबडे असतात आणि सकाळपासून ते नुसते आरडतात. काय विचारू नका. आमच्या बाजूकच होतो, तो सकाळपासून आरडत होतो. आणि हैसर आपण मिनिएचर्स वगैरे टाईपमध्ये त्यांनी गावचा सगळा वातावरण दाखवचा प्रयत्न केला. हैसर आपणाक स्विमिंग पूल बघूक मिळता. मोठं स्विमिंग पूल असा. आम्ही रात्री उतरलो होतो, पण म्हणजे संध्याकाळी उतरलो, कारण की दुपारपर्यंत तर खूप गर्दी होती. ह्या मसाज सेंटर टाईपमध्ये थेरपी सेंटर वगैरे असा. त्याच्यामध्ये बरेचसे काय काय थेरपीज तुमका करूक मिळतले. आणि जसं मी सांगलं रात्री उतरलेलो संध्याकाळी, पण एवढी थंडी होती की आम्ही परत बाहेर येलो. हे सेपरेट कॉटेजेस असत आणि स्विमिंग पूलच्या बाजूक असत. आमचे कॉटेज थोडेसे स्विमिंग पूलपासून लांब होते, कारण की आम्ही लेट बुकिंग केलेलं. ह्या एक इंडोर गेम्ससाठी आपणाक बघूक मिळता. हैसर तुमका कॅरम वगैरे खेळूक मिळतलो. कॅरम हा, त्यानंतर स्नूकर खेळूक मिळतलो, बॅडमिंटन, टेबल टेनिस खेळूक मिळतलो. आणि ह्या कपाटात मस्त मस्त पुस्तकं असत. मी संध्याकाळी बघितलेलं. नाही जर कोणाक पुस्तकं वाचूची आवड असत तर ह्याच्यामध्ये तुमका बऱ्याचशा व्हरायटीज ऑफ पुस्तकं बघूक मिळतली आहेत. म्हणजे हिस्ट्री, त्यानंतर फॅन्टसी, त्यानंतर तुमका लिटरेचर वगैरे बराच काय काय जसा व्हाय तसा तुम्ही वाचूक शकता. म्हणजे तुमच्यासाठी प्रत्येक माणसासाठी काय ना काहीतरी इंडोर ॲक्टिव्हिटी तुमका अवीज विलेजमध्ये मिळतली आहे. हैसर यांचं ऑफिस आहे आणि ऑफिसच्या बाजूकात तुमका ह्यो डायनिंग एरिया बघूक मिळता. तर आतमध्ये ह्यो डायनिंग एरिया असा आणि भायर असा. तर आता हैसर चाय चालू झाली आहे सकाळची. नाश्ता चालू होक थोडो 1 तास असा. आणि तुमका बसण्यासाठी खुर्च्यो असत आणि खाटो असा. तुम्ही वये तसे बसू शकता. ग्रुपने असत तर तुम्ही खुर्चीवर बसू शकता, खाटेवर बसू शकता. तर आतून नाश्ता घेऊचो आणि जिथे तुमचा मन करत थोडे तुम्ही बसून नाश्ता करू शकता. तर आता आम्ही आतमध्ये काय चालू तर झालेला वाटत नाही, पण आतमध्ये जाऊन विचारतो काय नाश्तो असा.
हे सगळे आमच्या कॉटेजेसच्या समोरचे रूम्स असत आणि या मधल्या लॉनमध्ये आपण बघतो बदका वगैरे फिरताना तुमका बघूक मिळतले. कोंबडे, बदका, आंब्याची झाडं, काजूची झाडं, खूप सारी झाडं अशी मध्ये त्यांनी लावल्यानी असं, म्हणजे खूप मस्त ॲग्रो टुरिझम त्यांनी डेव्हलप केल्यानी असा. आणि मध्ये टेबल वगैरे संध्याकाळी कोणाक बसूचा असा, गप्पा मारूशी असा तर टेबल तुम्ही घेऊन बसू शकता. त्यानंतर बोनफायर पण होता. आम्ही काय रात्री बोनफायर केलं नाही कारण थंडी खूप होती. तर आपण आंब्याचा झाड बघतो आणि ही आमची रूम होती. त्याच्यामध्ये आता सगळे झोपले असत, अर्धे झोपले अर्धे उठले असत. तर सगळे एकदम थंडावले कारण की थंडी खूप होती. तर चांगली रूम असा. आम्ही 4-5 जण मित्र असो तर आम्ही एकच रूम घेतलं कारण की आमका काय सेपरेट रूमची गरज नव्हती. तर मंडळी आता 9 वाजता नाश्ता चालू झाला. तर आपण आता नाश्ता घेऊ गेलो. तर सकाळचं आता ब्रेकफास्टमध्ये काय काय आता बघूया. तर पहिली म्हणजे चाय आणि कॉफी आहे. त्यानंतर मिसळपाव असा एकदम झणझणीत मिसळपाव बघूक मिळता. पुढे पोहे बघूक मिळतात, म्हणजे मिसळपाव, पोहे आणि बुर्जी पाव. तर व्हेज नॉनव्हेज दोघांसाठी पण नाश्तो असा. चला तर मंडळी आम्ही आता रिसॉर्टमधून निघतो. सकाळचे 11:30 वाजलेत. तर तुमका जर रिसॉर्टमध्ये यायचं असतात तर मी तुमका त्याचा लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देते. चांगलं रिसॉर्ट आहे, जेवण वगैरे चांगलं असं आणि स्विमिंग पूल आणि बरेच ॲक्टिव्हिटीज असं. फॅमिलीसाठी वगैरे पण चांगलं असं. आम्ही ग्रुपने गेलेलो पण मजा आली की आता थंडी पण खूप जास्त. तर आता घरात जाऊन निघतो. तर घरचा रस्तो देखावत आहे. तर मंडळी यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.